नमस्कार महावाईसाठी मी संध्या. सोपीनाथ काकड आरतीची आज महाप्रसादाने समाप्ती. दिनांक 23/10/2018 कोजागिरी पौर्णिमेपासून काकड आरतीला सुरुवात करण्यात आली. कार्तिक महिन्यात या आरतीचे खूप महत्त्व आहे. गेल्या 14 वर्षापासून ही परंपरा सोपीनाथ काकड आरती मंडळ सातत्याने जोपासत आहे आणि 5 वर्षापासून भागवतचे सुद्धा आयोजन केले जाते. यावर्षी हरिभक्त परायण सौभाग्यवती गीताताई गजानन रावनवले यांचे अमृतमय वाणीतून संगीतमय भागवत कथन दिनांक 16/11/18 पासून झाले आणि 20/11/18 समाप्ती. हरिभक्त परायण रतनलालजी महाजन महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने समाप्ती करण्यात आली. दुपारी 12 नंतर समस्त गावकऱ्यांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. जाणून घेऊया प्रतिक्रिया मूर्तिजापूर प्रतिनिधी नरेंद्र खवले. मला काकड आरतीमध्ये पहिले खूप कमी सहभाग मिळायचा, पण आता इतका भरपूर सहभाग मिळतो आणि सर्वांची इतकी इच्छा आणि इतकं प्रेम वाढलेलं आहे आमच्या मंडळाप्रती की आम्हाला या मंडळाला असं वाटतं की काय करावं आणि काय नाही. पण आम्ही दरवर्षी सर्वजणांना हे सूचना देतो की सर्वजण काकड आरतीमध्ये सहभाग व्हावा व तसेच बरेच जण काकड आरती सहभाग होतात. आमची तशीच रोज सकाळी 5 वाजता काकड आरती श्री सोपीनाथ व्यायाम मंडळद्वारा संचालित काकड आरती जी आहे इथं परदेशी पुढाकडून निघते आणि हनुमानजीच्या मंदिरात व तसेच भवानीनगर मेस्का माता मंदिर तसेच बालाजी चौक तसेच विठ्ठल मंदिर श्री स्वामी समर्थ मंदिर दुर्गा मंदिर श्री सोपीनाथ बाबा मंदिर व आम्ही जागेवरून इथं श्री सोपीनाथ बाबाच्या इथं जागेवरून आम्ही दररोज इथं आरती करतो आणि इथून महाप्रसाद वाटतो व तसेच आमची काकड आरती कोजागिरी पौर्णिमा झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पासून सुरू होत आहे आणि आमची काकड आरती दररोज 1 महिना चालते व त्याच्या व्यतिरिक्त 3 दिवस सुद्धा चालते. जे कोणी ही 1 महिना येत नाही ते 3 दिवस त्रिचडामध्ये सहभागी होतात आणि त्यांना 1 महिन्याचा पूर्ण एक लाभ मिळतो. गेल्या मागच्या 5 वर्षापासून भागवतला सुरुवात केलेली आहे. तरी आम्हाला भागवत ज्यापासून आम्ही सुरुवात केलेला आहे त्यावेळेसपासून आम्हाला मंडळाला खूप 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 सहभाग मिळालेला आहे. आमच्या सहभाग मध्ये दुरून दुरून टिंड्या येतात व आम्हाला सहभाग देतात आणि आमचा जो भागवत झाल्यानंतर महाप्रसाद प्रोग्राम होतो तो महाप्रसाद कार्यक्रम आम्ही गुरु नानक जयंती त्या दिवशी आम्ही करत असतो. याच्यामध्ये सर्व इतर मंडळ सहभाग करतात आणि आम्हाला साथ देतात. म्हणून आमचा ज्या हा भाव महाप्रसाद आहे त्याच्या सेवेमुळे आम्हाला खूप खूप लाभ मिळतो व अन्नदान पण सुद्धा दूर दूरचे लोक आम्हाला मंडळाला दान देतात. रूपदान पैसेदान धान्यदान आणि सर्वत्र दान करतात आणि सहभागी करतात. आमची दररोज काकड आरती इथून ठीक 5 वाजता निघते व 7 वाजता समाप्त होते आरती झाल्यावर. और आमच्या काकड आरतीचा